बसले मुडून एकाच फरा सुट्टा इश्टान म्हाका ओकमान केला मुडून एकाच फरा सुट्टा मोबायला मोदे धाकटे कितें चुकल्या रावना एकाच फरा सुट्टा फकत एकूच श्वास घेता दुसरो चान्स आसा म्हूण कित्याक विसरता खबर सांगता एका बापायची 7 वर्सांचो ताका पूत आसलो बापायन एक नवीच कार घेतलेली तिचो तोकूस घेतालो सदांच आपली कार बरी भाशेन पुसून घराच्या मुखार दवरतालो एक दीस ताणें पळयलें आपलो पूत काराचेर फातर मारून खेळटालो एक दीस ताणें पळयलें आपलो पूत काराचेर फातर मारून खेळटालो रागान बरोन बापूय भायर सरोन पुताक मारता इतले लाखाचे कारमुचे तुवें पिडार केले म्हणटा कारमुचे तुवें पिडार केले तूं आतां पासून मेल्यार जाता तोच फातर घेवन बापूय पुताची 5 बोटां मोडटा उपरांत आपल्या कारान घालून पुताक हॉस्पिटलान वता डॉक्टर ऑपरेशन करून पुताची बोटां कातुरता पुताचो सिंतीदान येतोच बापाय आम सॉरी म्हणटा उतरां ताची आयकोन बापूय सगळोच फुडार जावन रडटा उतरां ताची आयकोन बापूय सगळोच फुडार जावन रडटा पुताक आपल्या पळोवन बापायची दुकां व्हांवताली चिती नासतना म्हणटा पुताची हांवें बोटां मोडली पुतान ताच्या बापायक पळयात अशी उतरां म्हटलेली सांग डॅडी म्हाका बोटां म्हजी केन्ना व्हडली जातली फुगार जावन बापूय भायर सरोन घरा आयलो पुताची उतरां नियाळून चिंतनांनी बुडलो कारा म्हाका जायती मेवतली पूण पुताक सासणाक लिचात केलो पुताक हांवें म्हज्या दुसरो चान्स दिवंक ना चिंतून घोड घेवन मेलो पवित्र पुस्तकार जेसू अंजिराच्या झाडाची खबर सांगता फळ जायना म्हूण दोनी ते झाड कातरूंक सोदता आनीक एक वरोस दवरुया म्हणून नोकर आपल्या दोनयांक सांगता त्या झाडाक पासून तो दोनी पळयात दुसरो चान्स दिता जिवितांत चुकटा तेन्नाय आमी दुसरो चान्स घेवचो पडटा सदां जाणा जावा दुसरो चान्स तुका चिंतून बरो सूख दिता अशा आपण बेचार बनाका तू शीट
तोंडात चोर सुबे तू काय सांगले तियात्रा वसनो म्हण हे तियात्र सारखे नाही कायच्या काय कोता काय सांगवले ते या बरा चला पहिले पण काय देणे बरा असतात तू गेलो नो आता असं ते तियात्र भाषा असतो माणसा आले एक ते बाकीतरी आम लहान असतो ना आम्ही माय बाय छाती दोन आम तियात्र वयताली आणि वय तसो आती एक टेप रेकॉर्डर आणि गेली वयताली आणि तो तियात्र को रिकॉर्ड करताली आणि तोच तियात्र रिकॉर्ड केलो तियात्र का बसाती रस्त्यावर हाजीत वयताली काय गो दिसताले पहिले तो तियात्र चोपा आणि चयलो तियात्र रस्त्यावर वाजीत ऐकत घरी मग रीती देगी तियात्र आले आणि आता तियात्र आवस एक मुकल्या भाण बाहेर काटाय रे पुता सारखे भाण बाहेर काटाय कोण मान काबा कोता मुगो सारखे आणि चव पडना आणि तुम्ही स्वतः वैसे बोल तियात्र चालवत राहिले नु एक मार याची कात्रा मुळे नु आणि मुकावे तियात्र नाही तियात्र बेगी मतले सत मागा कसे विचारतो ते हॅलो कसला अच्छा एक तियात्र चोयले तो मी त्यात कसला लागतो ना ती जाते सो की दाखव विचार मोते सो ऑडिओ मध्ये हे नाही नो किती रिस्पॉन्स लोकांचे रिस्पॉन्स आहे कसला मी त्यात कडे ते चढ चोयता आला रे ते तियात्र उद्या किती रे ते कांतार रे ते कॅनेडियन कांतार म्हणते कांतार रे अरे ते कॅनेडियन ते ऑलिव्हराचे कांतार म्हणते सारखे हात आणि पीठ पासून काय रे कांतारात लालो अरे जमिनीवर ना स्टेजचे काढाय अरे गाराच कसं स्टेजचे काढाय रे सांग रे ते किती केलं रे ते ऑलिव्हर किती केलं रे अरे तू कांताराला ते माय पाय शमाय बाप आणि पासून वर काढाय मी किती आला रे ना चल किती आला 100 रुपये तिकीट काढतो की असं ओरशीचं पाय ए हा ते तुम्ही लाईन ना ते किती झाला काय ना तुम्ही लाईन ना ते लोकांना ऐकता लोकांना आणि आम कोण तुम्ही ऑडियन्स नु सगळं सगळं ऑडियन्स सगळं शेजारी ओळखी आहे ओळखी आहे ना देखना पण लोक पुतपुतून ते कापोय तू आला का त्यांचे त्यांचे माया का तुझ्या माहिती किती का म्हणला मग तुझ्या पण मुझ पॉट बोला प्रो मी ते तू झाल्या तुझे किती का म्हणला मुझे होय मुझे आंजित केला तू किती केला अरे बाबा तू 17 चढवा रे पूर्ण ना तू 17 चढवा रे पूर्ण बाबा किती काढून किती काढला तू किती काढले पहिले बाबा लोकांना कडे तू किती काढला यात मुगे आणि मुगले ते यात्रा मुझे नाव काढून नाही आलो काय काढून होता ते तो एसी एंड ए बाबा पहिले तुमला होती येर वाले मी कशी पोट आम हाडो तू येर वा काढले तिकीट कसं लागला माझे कांदार किती कांदार कसं लागलं ते मुंडे खातारो यार मला करा को सगळ्या मला येते हा कसलं कंपोज रे ए कसलं कंपोज कसलं लिरिक्स असले जाणा तू कात्र काढ गोडाई कोणता तुटका तुला का को मामा नाड बरे कात्र कॅशले काय तयारी आणि मुंडे खातारो ग ए कॅशले काय तयारी कसं लागलं अरे तू तुझ्या माझ्या किती खातार म्हणला माझे तुझ्या माझ्या किती काढ म्हणला माझे की नाही तुझी माय सगळ्या गोवा सोड कुपारी गेला हा म्हणून कसं तुला कोण सांगता कोणचा नका वसानी नाही कोणचा तो हा तो मागे कोण कामून आणि तुझ्या कोण कामून अरे ऑस्कर जाऊन समोरचा पाय बाबा अच्छा तुझा पाय रे बाबा तुझा पाय जाऊन जाव रे बाबा किरे तू भिकारी वसा पाय भिकारी नाही बाबा पण तुझे माय मागा भिकाऱ्याचं बेस दिलं ए तू मका कितीही सांगलो आणि का तुझ्या कितीही ऐकतो आणि तुझी नाही कष्ट प्रूफ असा अहो तुझा पुतळा प्रूफ असा बाबा ही पण मॅरेज सर्टिफिकेट असा ही मॅरेज सर्टिफिकेट सांगता की तुझी माय म्हणजे सगळ्या मेंताची बायको पोय बाबा पोय बाबा अजून पोय बाबा पोय पोय बाबा अच्छा यावर आज बरे बाबा लिगोर बाबा आणि तू का जाय तू मुझा पुत म्हणून तुका प्रूफ जाय होय त्याला तुझ्या पोटार पोय उजवे वाढून खेळे खोता असा पोय बाबा पोय आमची तोडा सोय नका पोटार पोय बाबा आपली चैता आज मुझ माय ना रे बाबा ना असा बाबा तू पुत्रे मुझा पाय तुझा आणि हेच पासून मामा सदाच म्हणताले मिसता तुझा पुत नाही तर माझा पुत म्हणून मुझी चूक झाली नका माफ नको जाव नव्हे तुका अपमान केला तुका भिकारी म्हटलं तुका घाटी म्हटलं पण या पुढे सदाच तुझे सांगता राहतो बाई तुझे सांगता अलसन मुझे यात्रा आहे ना का काढ दे तू काढ ते सर आठवडे आम्ही नका अरे मोचे कांतार लागला तू सत्यात ठीक होता बरं तुझ्या कांतार कांटिंग पोएट्री पण घालती तुझ्या कांतार नका असं मुझे यात्रा नका अरे सिटी सिटी नका ते लोक मगमार पडणार तू आज सांगा का तुडे तुम्हाला
आफ्टरनून इवनिंग अँड गुड नाईट नो निकू आपल्या काय पिझ्झा असतो दुसऱ्या शॉप मध्ये होय पण लोकांक तो हेच जाय न्हू लोक हे नाका लोक ही हरशीक चोपा येना लोक तियात्रा मोगन येता लोक तियात्र चोपा येता पूण तुमी आतांची थोडे तियात्रसांनी तियात्र म्हणले तुमकां जाय तेच केला बाबा तियात्र म्हणलो तुमकां जाय तेच कोना काय तियात्र म्हणलो तियात्र करे तियात्र म्हणलो एकमेकांचे राग भायर काडपाचे हत्यार कोना काय एक तेव्हा तुम्ही तियात्रीस पॉलिटिशियनात आसताले मागीर तुमचे बायल भुरगे आसूं लागले आनी आतां तुमी तियात्रीसाकूच आसूं लागले तियात्रीसांचे कातर म्हणूं लागले हे तियात्र न्हू अरे एक तेव्हा खरंच देवा तियात्र येताले काय बरं देवा तियात्र आणि आता त्याचे खरंच देवा तियात्र न्हू ते देवचरा तियात्र मागीर लोक पाद्री गुन्हे वता हे कोले तियात्र आनी देवाची हिस्टोरी म्हूण पाद्री म्हळ्यार कसो गुन्हे आहा पाद्री म्हळ्यार देवा तियात्र म्हूण वाटाय चले तुले बाई देवचार कोण राकेश वायस होताय आणि पण आमची कादरा लोक लाख जातात लोक 3-4 फावटी रिपीट होतात आमचा फिरणी घालतात फिरणी घालतो बापाय नाही तुम्ही फिरणी घालून कुणी साठाय कितलीशी 200 मायस आजपासून एक काटा रेडियाची येता तुम्ही एक काटा लो खोला तो बाय समोर एक पत्र इसरत आहे मरे अरे स्वर्गीय एम बोलाच्या काटाचे इष्टागोत असून रेडियाचे येता लोक ऊट ना सोडा जेवण सोंड मध्ये ऐकते कशी मध्ये काटार नायलॉन साडी असून रेडियाचे येता लोक कितको ऐकते रे हजबंड मध्ये काटा रेबी क्लास आहे काटार अंकवार बरेचे लोक सोटाय रे तुम्ही एक काटा आज हलका काटा होते म्हणले तो होणार ना खबर ना म्हणले अरे बाबा तियात्र करे एकमेकाचे राग भायर काडपाचे हत्यार कोणा काय आणि हे तियात्र आजपासून जिते हाजेला कोणा लागून गो तियात्र सांगला काय तियात्र जिते जा दुखला गो तियात्र सांगला गो तुम तियात्र दाखवताय तियात्र बनवताय म्हणून तियात्र चलताय जरा फक्त त्या लोकांचे हे पब्लिकाचे ओ पब्लिक हा देखून आजपासून तियात्र जिते आहे हे पब्लिका सेल्यूट करे एक पार्टी तरी आमगेले पब्लिकाक तियात्राची हीट येयली पब्लिका तरी तियात्रा बेजारेन पब्लिकान तरी एक डिसिजन घेयले नाका हे तियात्र नाका हे ओडशीक म्हणून जाल्यार तियात्रीस उपास पडले बोल जातले तियात्र सासनाक तियात्रा 125 वर्ष जाय घेता येता हे ते वर्साक 125 वर्ष जाताय हे तियात्र सांबाळ्या 125 वर्ष जाल्यार हे पब्लिकान एक तियात्र बोलला गेलो पब्लिक 7 पार्टी 8 पार्टी तियात्र चोयताय पब्लिका रेस्पेक्ट दिये आणि तियात्र म्हणले तियात्र करे तुम्ही लोकांगे एके हात पीत भायर काढा काय आणि लोकां म्हणून चान्स दिला काय कितें म्हणून तुम्ही तियात्रीस आपले लिपयतात दुसऱ्याचे धुयतात